हॅलो एव्हरीवन, आज मी बनवलेले आहे नाश्त्यासाठी पोहे. तर त्यासाठी इथे पोहे चाळून मी स्वच्छ करून घेतलेत आणि आता आपल्याला ते भिजत घालून घ्यायचे. तर आज थोडेसे वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मिरच्या घालून घेतल्यात आणि कोथिंबीर घालून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर रेग्युलर पोहे करतो त्याचप्रमाणे भिजवल्याच्या नंतर हळद मीठ घालून घेतले आणि कढईमध्ये तेल घालून शेंगदाणे तळून घ्यायचे आणि फोडणी करून घ्यायची. रेग्युलर पोहे करतो त्याच पद्धतीने मी केलेले आहेत. कांदा मिरची तळून घ्यायची आपल्याला गोल्डन होईपर्यंत आणि आपले पोहे यामध्ये घालून घ्यायचे. 2 मिनटं चांगले परतून घ्यायचे, पण परतण्या अगोदर आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. या वाटणामुळे काय होणार आहे, आपले रेग्युलर पोहे जसे पिवळे होतात तर हे थोडेफार ग्रीन कलरमध्ये होणार आहेत. गरमागरम असे पोहे इथे सर्व करून झालेले आहेत.